भाई ये जो नंबर आ रहे हैं तो

तीन पार्टियों में चर्चा जारी है आगे भी जारी रहेगी और दो दिन कल जो हमारे और घटक दल है जैसे समाजवादी पार्टी के नेता आए तो। कम्युनिस्ट पार्टी के जो दो, दो प्रमुख नेता है सीपीआई और सीपीआई उनसे चर्चा हो गई हमारा ये लक्ष्य है कि महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी के सभी घटक दलों कांग्रेस राष्ट्रवादी कांग्रेस शिवसेना है लेकिन जो छोटे छोटे दल है जिसने लोकसभा में हमें ये चुनाव जीतने में या बीजेपी को हराने में मदद की उन सभी को हम साथ लेकर ये चुनाव लड़ेंगे विधानसभा का और कोई आंकड़े की बात नहीं है कौन कितनी सीट लड़ेगा जो सीट कोई जीता है उसको ये सीट मिलेगी जैसे कम्युनिस्ट पार्टी कहाँ जीतती है तो उनको सीट दी जाएगी जहाँ समाजवादी पार्टी है वो कहाँ अगर सीट जीत सकते हैं तो उनको सीट मिलेगी यही जो गणित है जीतने का वो हमारे लिए भी है सबके लिए है कोई 200 लड़ेगा कोई 100 लड़ेगा ये आंकड़े लेकर हम ये चर्चा नहीं हो रही है काय वाटतंय की आता जवळपास जवळ सात ते आठ बैठका पूर्वी हा फॉर्म्युला महाविकास आघाडीचा जागा वाटत होईल काय विचारताय की शिवसेनेला किती जागा असते हे जेव्हा तीन पक्षांच आणि घटक पक्षांच संपूर्ण चर्चा पूर्ण होईल त्यानंतर हा तुम्हाला समजेल की कोण कुठे लढत आहे आम्ही आकड्यांवर बोलतच नाही आहोत आम्ही तिन्ही प्रमुख हे तुम्ही इतक्या जागा लढायच्या आहेत तुम्ही इतक्या जागा लढायच्या हे नाहीये आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढतोय प्रत्येक मतदारसंघात हे आमचं सूत्र आहे लोकसभेलाही तेच सूत्र होतं आणि विधानसभेलाही तेच सूत्र राही मी जे आधीच सांगतोय की प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर आमची चर्चा आणि प्रत्येक विधानसभेचं जिंकण्याचं आणि लढण्याचं गणित प्रत्येक मतदारसंघात वेगळं असत त्याच्यामध्ये अनेक पैलू असतात फॅक्टर्स असतात आपण त्याला म्हणतो ते उमेदवाराची क्षमता काय पक्षाची ताकद किती इतर सामाजिक सोशल मिडियरिंग काय होऊ शकतं त्याच्यावर चर्चा प्रत्येक मतदारसंघानुसार होत असल्यामुळे थोडा वेळ लागतो जर आकड्यावर गेलो असतो तुम्ही शंभर लढा आम्ही ऐंशी लढा तो सत्तर लढतो तर हा तासाभरातला खेळ असतो आम्हाला भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्या बरोबरच्या गद्दार गटांचा पराभव करायचा त्यांच्या भ्रष्टाचाराचा आर्थिक ताकदीचा पराभव करायचा दसऱ्याच्या आत दसऱ्याच्या आत सगळं चित्र स्पष्ट होईल आणि आम्हाला काय दिल्लीतून कोणी यावं लागणार नाही ना जसं आता देशाचे गृहमंत्री होऊन बसलेले प्रधानमंत्री येणार आहेत जागा वाटपाल ते येतात मेट्रोच्या उद्घाटनाच्या नावाखाली किंवा काय ठाण्यामध्ये येत आहेत ठाण्यामध्ये येतात आज घोडबंदरला आहेत उद्या कोपरीत जातील परवा पात पखाडीला जातील हा मग वाघबेळला जातील मग नौपाड्याला जातील नौपाड्यावरून घंटाळीला जातील प्रधानमंत्री आहेत ते प्रधानमंत्री आणि प्रधानमंत्र्यासारखं राहायला आणि वागायला पाहिजे मग आमच्याकडे भांडुपला भांडूप गावात जातील तिथून मग कांदूर गावात जातील प्रचार करतो का प्रधानमंत्री असा कधी देशाचा प्रधानमंत्री कधी अशा प्रकारे प्रचार करताना पाहिलाय का तुम्ही किंवा गृहमंत्री सरदार पटेल काही जागा वाटपा लावून बसायचे का मुंबईत महाराष्ट्रात गुजरातला सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार यासाठी म्हणतात तरी देशाचा विचार केला त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेचा विचार केला त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वॉर्ड्यावॉर्ड्यात जाऊन निवडणुकींचा प्रचार करत नव्हते एकच सभा घ्यायचे सरदार पटेल महात्मा गांधी राज्यात किंवा शहरामध्ये एकच आणि ते फार पुरेसा असायचे हे आमचे गृहमंत्री आणि हे प्रधानमंत्री आमचे जे आहेत हे गल्लीबोळ फिरत प्रचार प्रचाराला देश वाऱ्यावर सोडून आणि म्हणे एक देश एक वन नेशन वन इलेक्शन करणार त्यांना झेपणार आहे का ते गृहमंत्री किती दिवसापासून महाराष्ट्रात फिरतात प्रधानमंत्री मेट्रोचं उद्घाटन सहा वेळा केलं एकाच मेट्रो अरे एकच मेट्रो आहे सहा वेळा नारळ काय फोडताय आज आज रोडला रोडलाय रस्ते क्लिअर करा गोटबंदर ट्रॅफिकच वळवलंय पाच तारखेला अख्खं ट्रॅफिक बंद करून टाकलंय अख्खं ट्रॅफिक लांबणीवरती जाणार आणि निवडणूक आहे लांबणीवरती जाणार अजिबात जाणार नाही निवडणुका

अगर ये देश के नागरिक है और वो वोट करते हैं अगर आपको वोट करता है तो चलता है क्या अगर ये वोट जिहाद की बात है तो आपने मुस्लिम महिलाओं के लिए ट्रिपल तलाक का कानून क्यों लाया भाई क्यों लाया आपको और समाज के लोग देते हैं तो उसको क्या कहेंगे आप अब महाराष्ट्र में गुजरात के लोग देते हैं बीजेपी को ऐसे हमको पता चलता है तो आप उनको क्या कहेंगे गुजरात उनका वोट जिहाद कहेंगे और भी समाज के लोग आपको वोट देते हैं तो क्या चला इस देश में आप इस देश को फिर एक बार तोड़ना चाहते हैं फडनवीस जैसे लोग ये गांधी का देश है ना कल प्रधानमंत्री ने गांधी के ऊपर बहुत बड़ा प्रवचन दिया है दिया है आप देखिए और बोलते हैं हम सब लोग गांधी विचार से अलग हो गए तो आप कहां गांधी विचार मान गए कहा ये होट ज्यादा वगैरह ये सब उनके दिमाग का कचरा है।, है कौन है ये देवेंद्र भुया मुझे बताइए देवेंद्र कौन है देवेंद्र भुया देवेंद्र मुझे मालूम है डिप्यूटी डिप्टी सीएम है दूसरा देवेंद्र भुयार कौन है हाँ तो ऐसे ही बात करेगा ना वो? महिलाओं के बारे में ये गंदी बात करने वाले उधर ही हो सकते हैं अभी तक से लाडले बहन योजना सुरू होवी हे झालेली आहे त्या काळामध्ये महिलांविषयी अत्यंत अभद्र टिप्पणी करणारे आणि या योजनाविषयी करणारे हे सगळे एकतर भाजपचे लोक आहेत किंवा मिंदे गट किंवा अजित गटाचे लोक आहेत म्हणून त्याचं काल मुस्लिम महिलाओं के लिए ट्रिपल तलाक का कानून क्यों लाया भाई क्यों लाया आपको और समाज के लोग देते हैं तो उसको क्या कहेंगे आप अब महाराष्ट्र में गुजरात के लोग देते हैं बीजेपी को ऐसा हमको पता चलता तो आप उनको क्या कहेंगे गुजरात उनका वोट जिहाद कहेंगे और भी समाज के लोग आपको वोट देते हैं तो क्या चला इस देश में आप इस देश को फिर एक बार तोड़ना चाहते हैं फडनवीस जैसे लोग आ? ये गांधी का देश है ना कल प्रधानमंत्री ने गांधी के ऊपर बहुत बड़ा प्रवचन दिया है दिया है आप देखिए और बोलते हैं हम सब लोग गांधी विचार से अलग हो गए तो आप कहाँ गांधी विचार में गए आप कहा होट जिया वगैरह ये सब उनके दिमाग का कचरा है कौन है ये देवेंद्र भुयार मुझे बताइए देवेंद्र, तो देवेंद्र भुयार है कौन कौन है देवेंद्र भुयार तो देवेंद्र मुझे मालूम है सी सीएम है ये दूसरा देवेंद्र कौन है हाँ तो ऐसी ही बात करेगा ना वो महिलाओं के बारे में ये गंदी बात करने वाले उधर ही हो सकते हैं अभी तक जब से लाडले बहन योजना शुरू हो गई है।, है या महिला विषय अत्यंत अभद्र टिप्पणी करना योजना विषय करना सगले एक तो भाजपा लोग

तो उनको कुछ गुंडों ने घेर कर उनके ऊपर हमला किया उनको उंगलियां काट दी जो लिखता है तो उंगली काट दी यही देश की हालत है राज्य की लॉ एंड ऑर्डर की हालत है कहाँ आए गृह मंत्री जी क्या लिखने बोलने पर पाबंदी लाई है आपने पुलिस क्या कर रही है क्या फिर जो आप जो कहते हैं ना कॉमन सिविल कोड समान नागरिक कायदा तो ये कानून हम भी हाथ में ले सकते हैं और आपके लोगों की उंगली काट सकते हैं वो क्षमता आज भी शिव सैनिकों में है आप बताइए दो महीने ठहरिए सब उंगली का हिसाब किया जाए मानना चुकी सोशल मीडिया भारतीय जनता पक्ष ला कायदा घर मध्य भांडी घासत बरं का असं फडणवीस वगैरे त्यांच्या लोकांना वाटत असेल तर चुकीच आहे दोन महिन्यात कळेल कायद्याचं राज्य काय असतं आणि हे जे आमच्या लोकांची लिहितायत समाज माध्यमांवर बोलतायत म्हणून जे हल्ले होत आहेत ना त्यांना प्रतिहल्ला करण्याची ताकद नक्कीच आमच्यामध्ये आहे ही शिवसेना आहे पण दोन महिने थांबून बघूया काय होतं बताइए क्या स्पीपुल चुनाव से पहले अरे आनंद अंबानी किसी पार्टी के नेता है क्या अडानी तो है मोदी जी को अमित शाह जी को तो आप सवाल नहीं करते इतने सब उद्योगपति भारतीय जनता पार्टी के खाते में हजारों करोड़ रुपया डालते हैं मिलते हैं उसमें सवाल नहीं लेकिन मुंबई का एक उद्योगपति है उनका उनका बेटा है वो अगर उद्धव ठाकरे जी को मिलता है तो आप सवाल पूछते हो

आज ते आमचे भारतीय जनता पक्षाचे नाशिक युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेश माधवराव बर्डे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष योगेश बर्डे पाटील युवा मोर्चाचे अध्यक्ष योगेश बर्डे पाटील आज नाशिक के नाशिक जिला भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा के प्रमुख जो है योगेश बर्डे पार्टी। शिवसेना में शिवसेना परिवार में उनका स्वागत किया है प्रवेश किया है आज शिव सैनिक बन गए <laughs> 何で আশা চাই গ্রহণ এই যে হ্যাঁ আরে মাগের আদার তাই এ ভালো না এ নাই তো এ เนี่ย মশালের বাজার এ বাজার উন্নতি না নবীর

ये ले मैं कर देता हूं काम है नहीं है कहीं चेन बोल सर ये मारो बराती ना सर अरे बोले खड़ा कोने का में जाए रेट की वाट लग जाए पैसा है नाराजी नाराजी थो थो था था। था। मी नाही मी संपर्क प्रमुख ते त्यांना म्हटलं नंतर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची गेली पंचवीस वर्ष युती होती आणि एक कुटुंब म्हणून दोन्ही पक्ष त्या ठिकाणी एकत्र नांदत होते परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने शिवसेनेची तोडफोड केली आणि एक हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरेंनी जे हिंदुत्व या ठिकाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनावरती रुजवलं होतं आणि त्यालाच कुठंतरी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने छेद देण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं त्या ठिकाणी शिवसेना नावापासून ते चिन्हापासून त्या ठिकाणी सगळं हिरावून घेण्याचं त्या ठिकाणी काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून एक महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून त्या ठिकाणी मनाला वेदना होत होत्या आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा त्याग करण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेतला असंख्य माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीतल्या जवळपास शंभर दीडशे पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलाय येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी माझ्या दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे संपर्क प्रमुख आदरणीय जयंत भाऊ दिंडे तसेच आमचे संजयजी राऊत साहेब आणि आमचे सर्व तालुका प्रमुख पांडुरंगजी गनोरे सतीश भाऊ देशमुख हे सगळे आमचे स्थानिक पदाधी यांच्या पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मेळावा घेऊन असंख्य भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत नाही आम्ही दिंडोरी लोकसभेत येतो आणि आम्ही दिंडोरी लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या केंद्रीय मंत्री होत्या त्यांचा पराभव करूनच या ठिकाणी जो भारतीय जनता पार्टी और शिवसेना की जो पिछले 25 साल की नॅचरल अलायन्स और हम सब उसमें शामिल थे बहुत साल से हम इकट्ठा काम कर रहे थे लेकिन जिस तरह से ये पिछले पाँच साल में जो भारतीय जनता पार्टी ने शिवसेना शिवसेना के साथ जो व्यवहार किया वो हम सब भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता कार्यकर्ताओं के मन के मन को भी बहुत वो गलत बात लगी इसलिए हमने ये निर्णय लिया कि हम अभी भारतीय जनता पार्टी के साथ काम नहीं कर सकते उन्होंने जिस तरह से आदरणीय उद्धव जी ठाकरे साहब के साथ वो शिवसेना का चिन्ह शिवसेना का नाम जिस तरह से वो व्यवहार किया तो हम सब कार्यकर्ता ने निश्चय किया कि हम अभी भारतीय जनता पार्टी जो पहले की अटल जी की अड़वाणी साहब की जो पार्टी थी वो विचारधारा से बहुत लंबी चली गई और खाली तोड़फोड़ वाली अभी पार्टी बन गई इसीलिए हम वो पार्टी में अभी काम करना पसंद नहीं कर रहे मेरे साथ अभी प्रातिनिधिक स्वरूप में 40-50 लोग आए लेकिन अभी स्थानिक लेवल में हमारे साथ मेरे साथ और भी सौ डेढ़ सौ कार्यकर्ता पदाधिकारियों ने अपने पद का इस्तीफा दे दिया है अगले कुछ दिनों में साहब के उपस्थिति में और हमारे संपर्क नेता जयंत दिंडे साहब के नेतृत्व में उधर एक मेला वाले के बड़ा वो सभी कार्यकर्ता अभी शिवसेना में ज्वाइन हो जाएंगे

বলতে পারি না ভালো লাগে তোমরা